हाय, आज आम्ही आंबोलीच्या चटणी करतासाठी हे 140 ग्राम असं सानं असं आणि भितरी काटतो असं आमसो असं कशी करची म्हणून पळया। आंबोली धुवून घेऊन सॉल काढून घेऊया। लायक आमसो आंबोली कत्तो उडया हंगाम सान लसण काढतस एक 7 ते 8 लसणाचे बी एक कायलिंतू थोडे ताल 3 रामनाड मिरसांगी या ठीक अस 2 ब्याडगे मिरसांगी या कलराक 1 मिनिट सना उज्जेरी भाजून घेऊया। मिरसांगीचे कलर चेंज नंतर मिक्सिंग घालून घेऊन 1 कप सोई रुचीक मीठ उद्दा घाल अशी वाटून घेऊया। ग्रेट केलेलं आंबोली घालणं उद्दा घालणं अशी एक वेळा वाटूया आणि जाय जाल्यार मात्र थोडे उद्दा घालणं 7-8 लसण बी सॉल काणी घालून घेऊन एक 5 सेकंड गुंडेल्यार पुरो रेडी जाल्यार हे 4 जणांक पावता। आंबोली चटणी रेडी जाल्या आणि हुन पेजे ओटू लायक तूप घालणं जेवया की आमची बसरीच वीडियो तुमकां इष्ट जाल्यार प्लीज सब्सक्राइब करेन ती सो दॅट यूट्यूबान आमगेल वीडियो मस्त जनांक रीच जाता। थँक यू, टेक केअर, बाय बाय।